नको लाईट मारू तर पकडणार येणार आहे का? मयूरचा नंबर पाठवतो ना. अरे उचल उचल बघू किती मोठी धामण नाही बाप्पा ते दुसराच काहीतरी. नाही अरे धामण नाही तो साप आहे पण साधा आहे काय हे नाहीये. साधा आहे. साधा कसला बाप्पा? अरे साधाच आहे यार. त्याला लागायला नको म्हणून मी हे करतो. तो दगड काढ ना. कुठला येऊ? हा तो काय पुढपर्यंत आहे. तो बघ चालला बघ. त्याचा डोका कुठे? डोका पुढे असेल तिकडे असेल तो. शेपूट आहे. जेव्हा मोठा आहे.